नमस्कार. जर तुमच्याकडे कागदाचा लगदा तयार नसेल आणि आपल्याला एखादं अशी भांडं बनवायचं असेल तर ते सोप्या पद्धतीने कसं बनवता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला ज्या आकाराचा भांडं तयार करायचे ते आपण घेणार आहोत. इथे न्यूजपेपर लागेल आणि हा आपला मॅजिक ग्लू. त्याच्यामध्ये जर 1 चमचा तुम्ही फेविकॉल घेतला असेल तर 1 चमचा पाणी घ्यायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तो आपला मॅजिक ग्लू तयार होतो. त्याच आता फेविकॉल घेऊन मी एक सुरळी याच्यावर चिटकवून घेते. इथे सुरळ्या आपल्या चिटकून झालेल्या आहेत आणि आता आपण याच्यावर परत एकदा दुसरी सुरळी चिटकवून घेणार आहोत. पहिली सुरळी आपली चिटकवून झाली, त्यावरच ही दुसरी सुरळी मी चिटकवून घेते. दोन्ही सुरळ्या चिटकवून झाल्यानंतर आपण आता याला डिझाईन करण्यासाठी फुलं बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी साधी एक सुरळी घेऊन त्याचा गोल गुंडाळा करून असं एक साधं फूल बनवून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला गोल गोल असं त्या पट्टीला थोडा थोडा फेविकॉल लावून आपण चिटकवून घेणार आहोत. अशाच पद्धतीचे आता सर्व फुलं आपल्याला
बनवून घ्यायचे. तयार केलेली सगळी पानं आणि फुलं आता भांड्याला चिटकवून घेऊया. इथे आपण फेविकॉल वापरतोय, मॅजिक ग्लू वापरत नाही आहे. आणि हे फेविकॉल सुकल्यानंतर आपण याच्यावर रंगकामाला सुरुवात. चिटकवलेली पानं फुलं साधारण 10 ते 15 मिनिट त्याला फेविकॉल सुकायला लागेल. त्याच्यानंतर आपण रंगकाम चालू करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पांढरा ॲक्रेलिक रंग घेतलेला आहे आणि ब्रशच्या साहाय्याने आपण आता ते पांढरा रंग सुकल्याच्या नंतर आपण आतल्या बाजूने केशरी रंग आणि पिवळ्या रंगाचं मी शेडिंग करून घेणार आहे. तुम्हाला आवडणारे रंग तुम्ही इथे वापरू शकता. बाहेरच्या साईडने मी इथे सिल्वर रंगाचा स्प्रे कलर दिलेला आहे. जर स्प्रे कलर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ब्रशच्या साहाय्याने रंग देऊ शकता. आता जे स्प्रे कलर सुकल्यानंतर आपण इथे जे फुलं आपण लावली होती, चिटकवली होती, त्यावर आता रंग मी देऊन घेते. पानं आणि फुलं या सगळ्यांना आपण रंग देऊन घेणार आहोत.
आधीचा रंग ओला असतानाच मी त्याच्यावर पिवळ्या रंगाचं शेडिंग करून घेते, त्याच्यामुळे शेडिंग चांगलं येतं. बाहेरचा रंग सुकल्यानंतर आपण आतल्या बाजूने रंगकामाला सुरुवात करणार आहोत. त्याच्यासाठी मी टिश्यू पेपर घेतला आणि गुलाबी रंग घेऊन मी त्याचं ठसे काम आतल्या बाजूने करणार आहे. हलक्या रंगाचं मी मुद्दाम इथे ठसे काम करते, जेणेकरून थोडासा इफेक्ट असा वेगळा वाटावा. आणि आता आपण जे डिझाईन बाहेरचं होतं त्याला थोडंसं व्यवस्थित करून घेऊया आणि पानं आणि फुलांना काळी बॉर्डर देऊन घेऊया. त्याच्यासाठी मी बारीक ब्रशचा वापर करते. जशी आवश्यकता असेल त्याप्रमाणे आपण ब्रश बदलत जायचं आहे. तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.